गुलबुवा. माझ्या आजोबांना फार आधीपासूनच एकटे एकटे राहायची सवय होती. आमचं गावी एक मोठं घर असूनही ते आमच्यापासून लांब एका निर्मनुष्य भागात त्यांचं एक स्वतंत्र घर बांधून तिथेच राहत असत. आजोबा वेगळे जरी राहत असले तरी त्यांनी आमच्या कोणाशीच त्यांचं कधी नातं तोडलं नव्हतं. आजोबांना निसर्ग आणि शांतता याची फार आवड होती, म्हणून त्यांच्या या निर्णयावर आम्ही कधी वाईट वाटून घेतलं नाही. आम्ही लहानपणापासूनच दर शनिवार रविवारी आजोबांकडे त्यांना भेटायला जात असू. आजोबांचं घर तसं फार लांब होतं. तिथल्या मुख्य रस्त्यापासूनही ते साधारण चालत अर्ध्या पाऊण तासावर होतं. विशेष हे होतं की आजोबांकडे जाणारा पायी कच्चा रस्ता हा एका जुन्या स्मशानातून जात होता. ते स्मशान जंगलात राहणाऱ्या लोकांचं होतं, जे फार आधीच बंद करण्यात आलं होतं. पण तिथल्या स्मशानाच्या अस्तित्वाच्या खुणा मात्र अजूनही त्या स्मशानाचं अस्तित्व दाखवून देत होत्या. मी लहानपणापासूनच त्या स्मशानातून जात होतो. नंतर अनेकदा मी एकटाच सायकलवरून आजोबांकडे जायचो. पण तेव्हाही मला त्या स्मशानाबद्दल कधी भीती वगैरे वाटली नव्हती किंवा तिथून जाताना मला कधी विचित्र अशी जाणीव झाली नव्हती. आजोबा किंवा माझ्या घरच्यांच्या तोंडूनही त्या स्मशानाबद्दल कधी मी विचित्र असं ऐकलं नव्हतं. ना कोणी कधी मला तिथून एकटं जाण्यापासून कधी अडवलं होतं. तर मी आजोबांकडे जाताना कधी थकलोच तर तिथे त्या स्मशानाच्या भागातच थांबून तिथल्या निसर्गाचा अनेकदा आनंदही घेतला होता. हळूहळू मी मोठा होऊ लागलो. माझं शाळेतील सगळं शिक्षण हे गावातच झालं. पण पुढे कॉलेज शिकायला मी मुंबईत आलो. तिथे माझे अनेक मित्र झाले. त्यातील एका दोघांचे नातेवाईक हे तर आमच्याच वाडीतील निघाले. एकदा असेच कॉलेजला सुट्ट्या पडल्या होत्या. नुकतीच आमची परीक्षाही संपली असल्याने जरा अभ्यासाचा आलेला ताण कमी करण्यासाठी आम्ही तिघा मित्रांनी मिळून आमच्या गावी एक ट्रिप करायची ठरवली. माझ्या मित्राची गाडी होती आणि त्यात दोघांचेही नातेवाईक आमच्या वाडीत असल्याने त्यांनाही घरून लगेच परवानगी मिळाली. आम्ही सर्वात आधी तर आमच्या घरी थांबलो. तिथून एक एक करून आम्ही दोघांच्याही घरी भेट दिली. पुढे बोलता बोलता माझ्या आजोबांचा विषय निघाला. ते कसे आमच्या घरापासून लांब एका निर्मनुष्य भागात राहतात, ते राहत असलेल्या ठिकाणचं सुंदर मनमोहक निसर्ग वगैरे वगैरेंच्या चर्चाही झाल्या. त्यामुळे साहजिकच त्यांच्याही मनात तिथली उत्सुकता निर्माण झाली. तुम्हाला बघायचं आहे का माझ्या आजोबांचं घर? हो, पण तिथे गेलेल्या आजोबांना चालेल का तुझ्या? हो, अरे त्यांचं तसं काही नाही. त्यांना आम्ही तिथे गेलेलं कधीही आवडतं. फक्त त्यांना घरातील वादविवाद यांपासून लांब राहायचं होतं. शिवाय तिथला निसर्ग म्हणून त्यांनी तिथे राहायचा निर्णय घेतला. आम्ही घरचे सगळेच जण शनिवार रविवारी त्यांना भेटायला त्यांच्या घरी जातो. आता आमचं तिथे जायचं पक्क झालं होतं. आम्ही मित्राच्या गाडीनेच आजोबांच्या घरी निघालो. तो रविवार होता. आम्ही सकाळीच आमच्या वाडीतून निघालो आणि दुपारच्या आत आम्ही आजोबांच्या इथल्या मुख्य रस्त्यापर्यंत आलो. तिथून पुढे कच्च्या रस्त्याने आम्ही हळूहळू पुढे जात होतो. काही वेळातच आम्हाला तिथलं ते स्मशान लागलं. हा संपूर्ण रस्ता आहे ना, तो पूर्वीच्या स्मशानातून जाणारा आहे. मी माझ्या मित्रांना सांगत होतो, अरे आपण इथे रात्रीचं येऊयात का? इथली झाडं वगैरे पाहता हा मस्त एखादा हॉरर स्पॉट दिसतोय. आपण इथे काही फोटो वगैरे काढू. माझा एक मित्र सहजच म्हणाला. मलाही त्याच्या बोलण्याचं काही वाटलं नाही. मी होकारार्थी मान डोलावत म्हणालो, हो, आपण आज मुद्दामून रात्रीचा आजोबांकडून निघू. तिथून काही वेळातच आम्ही आजोबांच्या घरी पोहोचलो. आम्हा सर्वांना पाहून त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकत होता. त्यांनी मला जवळ घेतलं आणि आमच्यात बराच वेळ गप्पा गोष्टी सुरू झाल्या. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यावर आम्ही दुपारचे तिथे आजूबाजूला पायी फेरफटका मारू लागलो. तिथलं वातावरण खरंच वेगळं होतं. निसर्गात फोटो वगैरे काढायला मनाला फार आनंद आणि एक प्रकारचं समाधान मिळत होतं. हळूहळू सूर्य मावळू लागला तसं आम्ही आजोबांच्या घरी गेलो आणि रात्री 8-9च्या दरम्यानी आम्ही त्यांचा निरोप घेतला. आमच्या सर्वांच्या डोक्यात आता एकच गोष्ट होती, ते जुनं स्मशान. आम्ही काही वेळातच त्या स्मशानाच्या रस्त्यावर आलो. माझ्या मित्राने गाडी थांबवली आणि आम्ही एक एक करून गाडीतून बाहेर आलो.
मी इथे तिथे पाहिलं, का कुणास ठाऊक, पण इतक्या वर्षांत आज पहिल्यांदाच मला भीती वाटत होती. तिथल्या हवेत मला एक वेगळीच जाणीव होत होती. पण मी हे सगळं माझ्या मित्रांना सांगायचं टाळलं. त्यांना हे सांगून मला त्यांना घाबरवायचं नव्हतं. माझे मित्र त्यांचे त्यांचे फोटो काढत बसले होते. मी मात्र मोबाईल टॉर्च चालू करून तिथे काही दिसत तर नाही ना याची खात्री करत होतो. मला तिथे पालापाचोळ्यातून चालण्याचे आवाज येऊ लागले. मी पाहिलं तर माझे मित्र हे तर एका जागी उभे राहून फोटो काढण्यात गुंतले होते आणि मला येणारा तो चालण्याचा आवाज हा 3 ते 4 जणांचा वाटत होता. मी माझा मोबाईल सगळीकडे फिरवला, पण मला तिथे कोणीच दिसलं नाही. मी मोबाईल टॉर्च बंद केली आणि आता मोबाईल कॅमेरा चालू करून त्याचा फ्लॅश ऑन केला, पण मी रेकॉर्डिंग चालू केलं नव्हतं. मी पुन्हा एकदा माझा मोबाईल सगळ्या दिशेने फिरवू लागलो. पण जेव्हा मी तो मोबाईल माझ्या मित्रांकडे वळवला तेव्हा तिथे लांबवर मला एक आकृती माझ्या मित्रांकडे रागात पाहत असलेली मला दिसली. तिला पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे हातपाय थरथरू लागले. मी माझ्या मित्रांना दबक्या आवाजात म्हणालो, कोणीही इथे तिथे न बघता सरळ गाडीमध्ये बसा. असं म्हणत मी गाडीकडे वळलो. मला नेमकं काय सांगायचं होतं याचा अंदाज माझ्या मित्रांनाही आला होता, म्हणून त्यांनी यावर प्रतिप्रश्न न करता सरळ तिथून निघणंच पसंत केलं. मी आता गाडीत पाठच्या सीटवर येऊन बसलो होतो. माझे मित्रही धडपडत गाडीत शिरले. या धावपळीत एकाचं डोकं तर एकाचा हात गाडीत जोरात आपटला. मी खिडकीतून बाहेर त्या आकृतीला शोधत होतो. मला तिथे खाली तर कोणीच दिसलं नाही, पण तिथल्याच एका झाडावर मला एक भयानक काळा कुट्ट माणूस बसलेला दिसला. त्या माणसाला मीच नाही तर माझ्या मित्रांनी देखील पाहिलं. तो रागात आमच्याकडेच पाहत होता. मी जोरात ओरडलो, पळवा, गाडी जोरात इथून पळवा. तशी माझ्या मित्राने गाडी स्टार्ट केली. गाडीची हेडलाईट पेटताच हेडलाईटच्या समोरच आम्हाला तशीच एक भयानक बाई उभी दिसली. माझ्या मित्राने तिच्या बाजूनेच गाडी काढली, पण गाडी बाजूने जात असतानाच तिने गाडीवर एक जोरदार हात मारला, ज्याने आमच्या गाडीची उजव्या बाजूची खिडकी एका क्षणात फुटली. आम्ही कसे बसे तिथून सुखरूप निघालो, पण हे असं का झालं मला काहीच कळलं नाही. मी इतके वर्ष तिथून जात होतो, पण मला हा असा अनुभव याआधी कधीही आला नव्हता. मी हा प्रकार माझ्या घरच्यांनाही सांगितला, तेव्हा त्यांचाही या गोष्टीवर विश्वास बसेना. मला गावातील एका जाणकाराने सांगितलं की कितीही झालं तरी ते एक स्मशान होतं. गावातील लोक, मग यात तू असशील किंवा आम्ही, हे तिथल्या अदृश्य शक्तींसाठी कधीच नवखे नव्हतो. आपण कधी काही तिथलं नुकसान वगैरेही केलं नव्हतं. पण जेव्हा तू शहरातल्या तुझ्या अनोळखी व्यक्तींसह तिथे रात्रीचा थांबलास तेव्हा तुझे मित्र हे त्या शक्तींना एक प्रकारचा धोका वाटले असणार. त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्यांचं अस्तित्व दाखवून तिथून एक प्रकारे निघून जायची धमकी दिली होती. आज या घटनेला अनेक वर्ष झाली. माझे आजोबा आता या जगात नाहीत, पण आम्ही आजही माझ्या आजोबांच्या घरी ये जा करतो. पण मला परत असा अनुभव यानंतर पुन्हा कधीच आला नाही आणि मी देखील त्यानंतर कधीच अनोळख्या व्यक्तीला त्या स्मशानातून नेलं नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.